पर्याय काय? पर्याय दिले, आता तर नवीनच डाव आणला ती. ते म्हणले समजा तुम्हाला जर वेगळं आरक्षण दिलं तर जमान का? म्हणलं हा. आता हा म्हणलं त्याला वाटलं चुळलं, म्हणजे मी हा म्हणलो ना. पण या पण नावामध्ये पण लोकसंख्येच्या प्रमाणात मराठा समाजाला 50% आत वेगळा प्रवर्ग करून मराठा म्हणूनच मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं हे आम्हाला मंजूर आहे. पण 50% बाहेर मंजूर नाही. किंवा मग कुणबी प्रमाणपत्र, तेवढ्यात एक मंत्री आला माझ्या, मला तुम्हाला ओम लागायला लागलं का? तुम्हाला लागायला लागलं. एक मंत्री माझ्याकडे आले तिथं आणि ते म्हणले तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र देताच येत नाही. म्हणलं कमून त्याचं कारण सांगा. ते म्हणले त्याला आधार द्यावा लागतो मग देता येईल. मी बी एक घंटाभर चांगलं गप्पा हाणलं त्यांचं, त्याला ते बी गप्पा सांगायला ते माहिती त्याला वाटलं जुळलं का बाबा जुळलं जुळलं. आणि एक घंटा झाला की मी त्यांना म्हणलो आम्ही आधार घेतल्याशिवाय नका का आज जायना, पण तुमची जात ओ बीसी आरक्षणात त्याला आधार काय घेतला होता सांगा बरं. बोलानाच काही त्यांची जात बोट जात म्हणून आरक्षणात गेली. मग मराठ्यांची कुणबी ही पोट जात होत नाही का? आम्हाला आज जायला आधार कसा लागतो? तुम्हाला आज जाताना आधार का लागत नाही? जाऊन द्या म्हणले मी माघर येतो साहेबाला चिरून, आणखीन आलत नाही. डाव टाकायला अशी पक्की येते ती तिथूनच ठरून येते. याला बिंगून टाकू म्हणजे तिथून मला मी असा दिसतो. त्याला वाटतं याला गेल्या गेल्या बिंगून टाकू. त्यांची बी काही चूक नाही म्हणा, मी दिसतो मी तसा. किती बारा माझा मी 35 किलो भरतो. त्यामुळे ते तिथे ठरून येते याला बिगून टाकून ते हुशार येतले. ते आशे मंत्री पाठीत माहे घर ते गेले की मोकळे माघरे येत नाही, काहीतरी करूनच येते. पण हे पहिलं आंदोलन त्याने प्रत्येक कपाळावर चापटच आणून घेतलेली स्वतः. कारण त्यांना आधी वाटलं बँडमध्ये खुळखुळ वाजणार असल्यावर दिसतोय मी. नंतर कळलं त्यांना हे डेंजर कॅसिटी धंदाने मराठी जावला देऊ शेतकऱ्यांना. खूप डावत लागले पण एका डावात फसलो नाही. नंतर नंतर तर दुसरा डाव आणला तिने. ते म्हणले याला की देत नाही मला. आणि मी फुल टेन्शन मध्ये आलो ना. म्हणलं मला की नाही मी पस्तीस उपोषण केले कस काय? माझ्या बापाने मला तपासत नाही. उपोषण सुटल्यावर पहिल्या डॉक्टरला म्हणलं भाऊ मग किडण्या तपासू आधी मग बाकीच भाऊ. त्याने किडण्या तपासल्या तेव्हा मला दोन्ही भेट तुला मग पहिलं का जाणारच मागचं होतं का? काही डावटा गेले एक सक्सेस होऊन दिलं नाही. नंतर तर मातंबर प्रतिनिधींची टीम पाठवी परत बदलून मातांबरातल्या मातांबरात त्यांच्यात असं काही असत म्हणून त्यांच्या मग तेच आले. कॉपऱ्या फेपऱ्यात येत नसतो म्हणलं. म्हणले मग कानात पडून म्हणलं मग उतर व्यासपीठात खाली तू पाहिलं. मी माझ्या समाजाशी प्रामाणिकपणा सिद्ध केला. ज्या मराठा समाजाला मी मायबाप मानलं त्या समाजाशी मरेपर्यंत गद्दारी करणार नाही.